Happy birthday dear Omkar. ओमकार. Happy birthday to you. इसी में सब जाता ना, इसी में. नमस्ते सर्वांना. आज माझा बड्डे आहे आणि बड्डेच्या दिवशी बघा आपले सर्व फॅमिली मेंबर्स आलेले आहेत आणि आज माझ्या दोन्ही नावाचा मान ठेवलेला आहे इकडे. तुम्हाला आता मी माझे आणलेले केक, एक आणलेला आहे ताईनी, दुसरा पण आणला आहे ताईनी. तरी इकडे बघा, इकडे कोणाचा बड्डे आहे? ओमकार उर्फ पप्पू, या दोघांचा बड्डे आहे. दोघं मीच आहे. तर आता आपण बड्डे सेलिब्रेशन करूया. पण सर्वात जास्त बड्डेची घाई कशाला आम्ही करतोय सांगा? बाबू झोपली म्हणून. आणि दुसरं कारण आणि ना ज्यांचा बर्थडे त्यांना बिर्याणी खायची आहे. हा, तर बिर्याणीची ऑर्डर दिलेली आहे आणि आमची बाबू बघा इकडे झोपलेली आहे, दिसत नाही ना. हा, चला आपण करूया बड्डे. पहिला ओवाळून घेऊया. सर्वात पहिला मोठ्यांचा मान. मोठी ताई. आणि लाईनीत या. लाईनीतून या. माझा हात लागला म्हणजे ते झालं औषध सोन्याचं. हात ठेवला त्याला शर्टवर सर्व पडायचं ते कुंकू कुंकू. शर्टाला झोपतोय. व्हाईट शर्ट आहे ना. वाईट आहे ना ते. हा. ते मला बर्थडे गिफ्ट आलेलं आहे बघा. बर्थडे गिफ्ट काय आलेलं आहे बघा मला. तुम्हाला दाखवतो थांबा बघा काय आलेलं आहे बर्थडे गिफ्ट. चला लवकर करा. केक कापायचा आहे, बिर्याणी खायची आम्हाला. हे काय आहे सांग? हे ना बाबूला स्टोरी बुक आहे. आमची छोटी बाबू आहे ना, ताईचे बाबू, त्याच्यासाठी स्टोरी बुक्स आणलेत आम्ही. तेव्हा किती प्रकारचे बुक्स आहेत बघा. म्हणजे आतापासून ताई अशी वाचून दाखवेल. कसं तेवढं ते मोबाईलमध्ये लक्ष लागण्यापेक्षा असते पुस्तकांकडे लक्ष लागलेलं चांगलं है ना, है ना काजल? नाहीतर मुलांना कसं मोबाईलची सवय लागते ना. तर हा एक गिफ्ट आणि अजून एक गिफ्ट. आता कसं ताई पण आता जाणार आहे, नंतर तुम्ही म्हणाल की ताईला दाखवा, तर ताई तुम्हाला दिसणार नाही. हे पण हे बाबूचे आयटम्स आहे सर्व. होय पडलं. आता तुम्ही बघा हे काय आहे, म्हणजे टेक्नॉलॉजी कशी कशी येते बघा. हे असं सिस्टम आहे असं, आणि सर्व हे आहे बघा. आता दाबायचं बटन, हे झालं चालू. हे सिस्टम केलं ऑन. ई ताई बटन कोणताही दाब. जरा दबायचा. जी एल. आता थांबा दुसरं दाखवतो, दुसरे पेजेस टाकू. त्यांना सेल घालावं लागेल नवीन. आता दुसरं दाखवतो बघा. आता बघा हे दाखवतो. हे सर्व सर्व ॲनिमल्स आहेत. आता टायगर बघा. मस्त ना. आता पेंग्विनचा आवाज नाही, असं जे आवाज आहे एलिफंट. मस्त ना. तर असे सिस्टम आहे. हे बघा हे पण आहे. आता आपण ट्रेन कुठे आहे? ट्रेन बस. तर असं पुस्तक आहे बघा. सर्वांनी लास्टला काय गाणी पण आहे त्याच्यात. असं गाणं आहे याच्यात. आपण कोणतं लावूया? हे लावूया, जिंगल बेलचं लावूया. हॅपी बर्थडे नाही ना याच्यात? हॅपी बर्थडे झाले. हॅपी बर्थडे नाही, हॅपी बर्थडे नाही. सेंटा क्लॉज इज कमिंग टू टाउन. हा ना. ना आणि आवाज पण कमी करू शकतो. मस्त ना. अशा मुलांना जर दिला ना, बाय बाय. तर कसं गिफ्ट वाटला बाबूसाठी ते पण आम्हाला सांगा. आणि हे सर असं ठेवतो. आणि माझा गिफ्ट आता चला आपण केक कटिंग करूया, कापूया. चला बघा, पहिलं ओमकारला कापू का पप्पूला कापू? तर दोघांना कापायचं आपल्याला. बघा. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे डिअर ओमकार. ओमकार. हॅपी बर्थडे टू यू. हे सर्व तुम्हा सर्वांचा मान ठेवून स्वतःच खातो आहे. काय आम्हा सगळ्यांना पण भरवा. कोणता हात घ्या.
हा सर्वांनी कॉन्सेप्ट असं ब्राईट कॉन्सेप्ट घेतलाय का? ताईने पण येल्लो मस्त घातलाय. येलो शेड मध्ये आहे ना आम्ही सगळे. आमच्या 18 वर्षाची मुलगी. अरे वा वा वा, मस्त आहे. जे दोघांचे कॉम्बिनेशन खायला मस्त वाटतं, असं वाटतं मिक्स करून खाऊ. तर असा बड्डे झालेला आहे, पण बड्डे कसा पार्टीशिवाय होत नाही. टिका विस्कटला काय आहे बरोबर. तर मी आणलेली आहे मोठा पीस. तोंड भरला मोठाच घेतला. भूक लागली आहे त्याला ना. तर इथे बघा मोस्ट अवेटेड मुमेंट माझ्यासाठी, कारण मला बिर्याणी खूप आवडते. आणि आता श्रावण, माझा महिनाच श्रावणमध्ये आहे, तर माझ्या नशिबात कधी नॉनव्हेज नसतात. एक चांगली गोष्ट म्हणजे आम्ही जे खातो ते मम्मी खाऊ शकते, कारण मम्मी व्हेजिटेरियन आहे ना. तर इकडे बघा मी मागवलेली आहे ही पनीर टिक्का बिर्याणी. आणि ही तीच बिर्याणी आहे काजल जे आपण ताईच्या बारशाला ठेवली होती, आणि ह्याच्या अगोदर पण मी एकदा मागवली होती. तर आता ताई बघा वाढायला घेईल, ताई उघडते. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे की ही जी रेसिपी आहे ना पनीर टिक्का बिर्याणी, कशी त्यांनी बनवली ती पण मी शूट केली आहे. आता इकडे ताई वाढेल, ताईचं वाढायचं काम सुरू आहे. एक ताट वाढल्यानंतर तुम्हाला मी दाखवेल. हां, त्याच्या खाली ग्रेव्ही असते. ताट वरती का ताई ती. तर इकडे बघा बिर्याणी कशी दिसते बघा. आता त्याच्या खाली पूर्ण लेअर आहे त्याच्या. आणि मला तुम्हाला सांगायचं, इकडे आम्ही वाढायचं काम सुरू आहे. बाबू पण इकडे रडायला सुरुवात झालेली आहे. आता ही रेसिपी कशी बनवली ते तुम्ही बघा. ये पनीर कितना वजन में? 1 kg। 1 kg। और मैरिनेशन में क्या क्या डाला आपने? मैरिनेशन में अदरक लहसुन पेस्ट, अदरक लहसुन पेस्ट और हरी मिर्ची का पेस्ट, हरी मिर्ची का पेस्ट, सॉल्ट, नमक और रेड कलर, ये 4 चीज़ डाला आपने, कॉर्नफ्लावर और कॉर्नफ्लावर में ये 5 चीज़ मिक्स करके रखना है या तुरंत हम लोग फ्राई कर सकते हैं? तुरंत फ्राई करना है ना. और ये सब कोटिंग होना चाहिए, वैसा बाहर निकलना है ना. कोटिंग होना चाहिए, हल्का थोडासा कडक होना चाहिए ना. इकडे बघा आपले सर्व पनीरचे पुढं फ्राय करून झालेत ना. तिथे बघा तोप तापवलं, त्यात तेल टाकलं आहे. इसमें कांदा कितना डाल रहे हो आप? कांदा 100 ग्राम, 100 ग्राम, 100 ग्राम कांदे टाकले. तो इसको फ्राय करोगे ना पूरा. तेजपत्ता डालोगे ना. इकडे आपलं तमालपत्र, तेजपत्ता जे आपण म्हणतो ते टाकलं आहे. अब ये सब गरम मसाले ना. गरम मसाला, बड़ी इलायची डाला आपला, मिर्ची डाला, ये सब जीरा डाला, लौंग डाला, इलायची, दालचीनी, ये सब ऐसा डब्बे में आप रखते हो ना. इसे पूरा लाल करोगे. गरम करेंगे. उसके बाद में नेक्स्ट हल्दी हो गई, ये हल्दी पावडर. हल्दी पाउडर, आता टोमॅटोमध्ये आपण हळदी पावडर टाकली, मिर्ची पाउडर, लाल मसाला पावडर, धनिया पाउडर. और ये धनिया पाउडर. मतलब हम लोग इसमें नहीं डाल के इसमें डाल रहे हैं ना. हाँ, इसमें डाल दे. अभी इसमें पड़ेगा. मीठ पण आपण त्यातच टाकलं पाहिजे, आणि खडा मीठ टाकलेलं आहे त्यात. और ये अदरक लसूण पेस्ट, हीच आल्या लसणाची पेस्ट आणि हिरवी मिरची आपण त्यांनी ह्याच्यात पण सुद्धा टाकली होती मॅरिनेशनच्या वेळी. लहसुन पेस्ट इसमें नहीं है, लहसुन पेस्ट इसमें जाएगा. इसमें जाएगा. हाँ, वो अदरक का पेस्ट आपने डाला क्या सिर्फ? हां, ते फक्त अदरकची पेस्ट होती. लसणाची पेस्ट आपण ह्याच्यात टाकणार आहे. हे आपण टाकलं कढीपत्ता आहे ना. हाँ. आता एवढं सर्व टाकल्यानंतर एक सुगंध आला चांगलावर. लसणाची पेस्ट टाकते फक्त. फ्राय झालं. आता आपलं जेवढं मिक्स केलं सर्व आपण टाकतो त्याच्यात. म्हणजे त्यांनी आयडिया चांगली केली. आपला कांदा जोपर्यंत फ्राय होत होता तोपर्यंत टोमॅटोमध्ये सर्व टाकून घेतलं त्यांनी. आता ह्याच्यात थोडंसं आपण पाणी टाकलेलं आहे. मतलब वो मसाला जलेगा नहीं ना वैसे.
आता ह्याच्यानंतर बघा आपण काय टाकते फ्राय जे आपण कांदा ठेवलेला असतो बरिष्ठा म्हणतो ते आपण टाकलेलं आहे. पहले तो कितना कांदा डाला था हम लोग ने ऐसे ही वो 100 ग्राम 100 ग्राम और इसमें अभी वापस से 100 ग्राम होगा ना. हाँ 100 ग्राम. चावल कितना अपना 1 किलो. 1 किलो. इसके अंदर टमाटर सॉस डालेंगे उसका. ठीक है. टमाटर सॉस. सॉस चिल्ली सॉस. इसमें आएगा गरम मसाला पाउडर. गरम मसाला. चाट मसाला. तंदूरी मसाला. तंदूरी मसाला. तंदूरी मसाला. सब अंदाजे से डालते हो ना. हाँ अंदाज. ये वाइट पेपर. वाइट पेपर ये सब चाइनीज़ वाला आइटम है ना सारा. चाइनीज वाला है. ठीक है भाई. ये आएगा पनीर. बहुत कुछ आता है इसमें. इसको गैस चालू नहीं है बंद है ना. हाँ पनीर ये डालना. इसी में सब जाता है ना. इसी में जो हरी चटनी बनाते हैं वो कैसे बनाते हो. मिर्ची का पेस्ट है. सिर्फ मिर्ची का पेस्ट है. कोथमीर पुदीना वो सब नहीं उसके अंदर. बहुत तीखा रहेगा फिर है ना. हाँ ठीक है. इसमें कोथमीर डाल दें. कोथमीर पण तांदळाच्या आतमध्ये काय टाकतो. जीरा. जिरा दालचिनी 2-3 इलायची. 2 इलायची 2-4 लौंग. 2-4 लवंग 2-4 काली मिर्च. 2-4 काली मिर्च आणि तांदळात बघा ते खडा मीठ टाकतं जाडा मीठ आपलं आणि सर्व अंदाजाने टाकतं ते. इकडे ही प्रोसेस होते आहे. इकडे आपली ग्रेव्ही बेस ग्रेव्ही झालेली आहे आणि त्यांनी खाली बघा कोळसा पण ठेवलेला आहे लास्टला स्मोकी फ्लेवर द्यायला. तिथे बघा आपला अमूल मस्का आणलेला आहे आणि तो आपण तसंच्या तसं टाकला आहे सेंटरला. आता बघा तो कोळसा घेतलेला आहे त्यांनी. कोळसा चांगलाच गरम केलेला आहे त्यांनी. हे बघा असं तडतडतो आहे आणि तो तसा आपल्या मस्क्यावरती ठेवला त्याला दाबला बघा बंद केला. आता हे कितना देर बंद करना है अपने को जब तक चावल 10 मिनट. 10 मिनट. इकडे बघा आपला कोळसा टाकला होता ते आपण झाकण उघडलेलं आहे आणि याला एकदम मस्त स्मोकी फ्लेवर आला आहे. इसको थोड़ा चालू करके अपन गरम करने के आता इकडे आपण गॅस चालू करतो. लिए गरम करने के लिए रखते हैं. तवा बघा तव्यावरती टोप ठेवला आपण म्हणजे कसं खाली करपू नये म्हणून. आता ह्याच्यानंतर जे आपले तांदूळ शिजलेत बघा भात झालेला आपला तिकडे. ये कितना पूरा 80% करते हो ना. हाँ 80%. आता इकडे बघा आपले भात पण रेडी झालं आहे म्हणजे 80% शिजलेलं आहे. आता आपण त्याच्यावरती लेअर येईल. आता अभी सब चावल इसमें ऊपर जाएगा ना. हाँ ऊपर जाएगा. आणि तुम्ही बघू शकता इकडे खाली गॅससुद्धा चालू आहे पण ते तव्यावरती आपलं टोप ठेवलेलं आहे. कलर. थोडासा कलर ना ऊपर से. आपण कलर कशाला टाकतो असं कसं छान वाटतं बघायला. ते बघा ते होल करतात आहेत. गेले नाही. हां म्हणजे ते खाली करपायला नाही पाहिजे म्हणून त्यांनी असा होल केला. और ये हो गया. तिथं बघा केक बाकी सर्व आता हे आमचे रिलेटिव्ज आजूबाजूला सर्व डिस्ट्रीब्यूट होणार आहे आणि इकडे आपली रेसिपी एकदम रेडी आहे. रेसिपी बोलतोय आपलं ताट एकदम रेडी. सर्वांना टेस्ट करा कारण रेसिपी कशी बनली आहे ती तर आम्ही दाखवली आहे तुम्हाला. बोलतो आपण. चांगली काजल खावा. आता पुढे काय होते आणि तुम्ही सर्वांनी पण मला विश केल्याबद्दल ऑलरेडी विश केलंच असेल कमेंटमध्ये त्याच्याबद्दल थँक्यू. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ पण कसा वाटला तेही आम्हाला सांगा. हो चालेल. है ना. बाय बाय. आता आम्ही जेवण घेतो आणि तुम्ही सुद्धा या. आता खूप भात उरलेला आहे आमचा बघा किती उरलेला आहे अजून. शिळा घरी सोडलाय. खूप उरलेला आहे. सोडला आणि इकडे येऊन. आता अर्धा पार्सल तुमच्या घरी करू का सांगा. टाटा बाय बाय. बाय बाय.